आज आपण तयार करत आहोत चिकन कुरकुरे मोमोज। त्याच्यासाठी आपल्याला साहित्य लागणार आहे। एक बारीक कांदा कापून घेतलेला आहे। ही शेजवान चटणी जी मी घरी तयार केलेली आहे, माझ्या चॅनलला जाऊन तुम्ही पाहू शकता। त्याच्याचबरोबर आपण आलं आणि लसूण ही बारीक चिरून घेतलेलं आहे। मिरची बारीक चिरून घेतलेली आहे। कॉर्नफ्लॉवर, सोया सॉस, मीठ, काळी मिरी पावडर, एक अंड, पातीचा कांदा, कोथिंबीर, चिकन खिमा घेतलेला आहे आणि 2 वाट्या मैदा घेतलेला आहे आणि कुरकुरे आणि लेस घेतलेले आहे। कुरकुरे मोमोजचं स्टफिंग तयार करूया। त्याच्यासाठी आपण पहिल्यांदा चिकन खिमा घेणार आहोत। तुम्ही अख्खं बोनलेस चिकन आणून घरी त्याचा खिमा तयार करू शकता। त्याच्यामध्ये आपण घालणार आहोत काळी मिरी पावडर करून घेतलेली आहे, मिरची, आलं लसूण, कांदा पातीचा, शेजवान चटणी घालणार आहोत, सोया सॉस आणि चवीप्रमाणे मीठ आणि कोथिंबीर आपण घालून घेऊया। सगळं आपण एकत्र मिक्स करून घेऊया। आता आपण मॅरिनेट करायला बाजूला ठेवून देऊया। मैदा घेणार आहोत, मीठ, थोडं तेल घालणार आहोत आणि पाण्याने आपण व्यवस्थित मळून घेणार आहोत। पाणी थोडं थोडं घालून आपण मळून घेऊया। ह्याला आता आपण वरून तेल लावणार आहोत। या पापडाने आपण झाकून ठेवणार आहोत। 5 मिनिटं झालेली आहेत। आपण पुन्हा एकदा मळून घेऊया पीठ चांगल्या प्रकारे। त्याचे आता छोटे छोटे गोळे करून त्याच्या छोट्या पुऱ्या लाटून घेणार आहोत आपण। अशा पद्धतीने आपण ही गोळे तयार करून घेऊया। आता आपण लाटून घेऊया। लाटताना साईडने थोडा पातळ लाटायचं आहे, मध्ये थोडं जाड राहू दे। तर आता हे तुम्ही बघू शकता एकदम पातळ लाटून घेतलेलं आहे। त्याच्यात आपण स्टफिंग भरून घेऊया। आपण बंद करून घेऊया।
फेटून घेऊया. प्लेटमध्ये आपण थोडे लेस आणि थोडे कुरकुरे घेणार आहोत. कुस करून घेणार आहोत. ह्याला कोटिंग करून घेणार आहोत. अंडा आपण फेटून घेतलेला आहे, त्याच्यात आपण घालणार आहोत. आधी त्याला वरून पण कोटिंग करूया. आपण कुरकुरे स्मॅश करून घेतलेले आहेत. मग अशी तुम्हाला दाखवलं. डबल कोटिंगसाठी आपण पुन्हा अंड्यात बुडवून घेत आहोत, म्हणजे त्याचा क्रिस्पीपणा खूप छान होतो. चांगल्या प्रकारे कोटिंग झालेलं आहे. अशा प्रकारे आपण सगळे कोटिंग करून घेणार आहोत आणि फ्राय करणार आहोत. तोपर्यंत तेल तापवत ठेवूया. तेल तापलेलं आहे, आपण ह्याच्यात हा सोडूया. दिसायलाही किती छान दिसते. उलट करून घेऊया. एका साईडने छान रंग आलेला आहे त्याला. गॅस एकदम मंद आचेवर आपण करणार आहोत, कारण आतमधून व्यवस्थित शिजलं पाहिजे. त्याच्यासाठी पूर्णपणे मंद आचेवर करायचं आहे. झालेलं आहे आपलं. आपण काढून घेऊया. ज्यांना ऑइली नको असेल त्यांनी स्टीम करून घेतलं तरी चालेल, पण हे असे कुरकुरीत खायला खूप छान लागतं. डीप फ्राय करून तुम्हाला मोमोज नको असतील तर तुम्ही अशा प्रकारे स्टीम करूनही मोमोज तयार करू शकता. तुम्ही पाहू शकता स्टीम केलेले मोमोजही किती छान लागतात आणि किती सॉफ्ट होतात.